खेड तालुक्यातील दारुमरे गावात मनोज बोत्रे या शेतकऱ्याने अनोखी वाहन पूजा केली आहे. यांनी एक नाही दोन नाही तब्बल 300 घरात चार चाकी गाड्यांची पूजा केली आहे. शेतीचा मुख्य व्यवसाय असणारे मनोज आणि गणेश बोत्रे कुटुंबियांची झोपा देवी ट्रान्सपोर्ट व्यवसाय सध्या पिंपरी चिंचवडमध्ये चर्चेचा विषय ठरलेली आहे. सध्या संपूर्ण देशातील रस्त्यांवर त्यांची वाहने धावत आहे. दसऱ्यानिमित्त त्यांनी आपल्या साऱ्या वाहनांचे पूजन केले आहे. बोत्रे कुटुंबियांनी आपल्या या व्यवसायातून शेकडो लोकांना रोजगार प्राप्त करून दिला आहे. सुरुवातीला एकच टेम्पो असलेल्या बोत्रे कुटुंबियांनी अतिशय मेहनत घेऊन आपला हा व्यवसाय पसरवला आहे. व्यवसाय आम्ही 2006 चालू केला, त्यावेळेस आमच्याकडे एकच गाडी होती. आम्ही शेतकरी कुटुंबातून आलेलो आहे. आमच्याकडे आत्ता 260 ते 270 गाडी आहे, छोटी मोठी करून. आमच्याकडे जवळजवळ 500 कामगार आहेत आणि आमचा स्टाफ 40 लोकांचा आहे. आमच्याकडे जवळजवळ आता 500-600 लोक आमच्याकडे काम करतात सगळे. या व्यवसायात अतिशय मेहनत करत उंच भरारी घेऊन मराठी माणसाने आणि स्वप्नवत काम करून स्वकष्टाने उभी केलेली बोत्रे कुटुंबियांची ही स्वप्ननगरी सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. प्रॉपर म्हणून आम्हाला बऱ्यापैकी अडचणी येतात, कारण की या व्यवसायामध्ये 10-12 गाड्यावाले लोक भरपूर आहेत. पण ठीक आहे, स्टार्टिंगला आम्हाला याचा खूप त्रास झाला, पण आता आम्ही चांगले म्हणजे लॉजिस्टिक कंपन्यांबरोबर आम्ही कॉम्पिटिशनमध्ये काम करतो. पण आता खूप चांगल्या पद्धतीने आम्ही सेट झालो आहे बिझनेसमध्ये, त्याच्यामुळे आता जास्त काही एवढी अडचण येत नाही. मग स्टार्टिंगला याच्यामध्ये खूप अडचणी आल्या, कारण प्रॉपर माणूस म्हणल्यानंतर आमच्याकडे पायचा दृष्टिकोन वेगळा होता इंडस्ट्रीचा.